नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये। तर आज आपण बनवतोय स्नॅक रेसिपी। तर स्नॅक रेसिपीमध्ये मी बनवते ब्रेड पॅटीज। तर लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही अगदी झटपट बनणारी स्नॅकची रेसिपी आज आपण बनवूया। तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत शिजवून घेतलेले बटाटे आणि काही ब्रेड। तर इथे मी ताजे ब्रेड फ्रेश घेतलेले आहेत आणि इथे बटाटे उकडवून आणि त्याच्या साली काढून घेतलेले आहेत। तर आता आपण इथे ब्रेड आहेत ते आता मी कट करून घेते। जर तुम्हाला कट करायचे नसतील तर तुम्ही कटही करू नका, डायरेक्ट तुम्ही ते मिश्रण जे मी बनवणार आहे ते लावून तुम्ही नंतर तळून झाल्यानंतर कटही करू शकता। पण पहिल्यांदा मी इथे कट करून घेणार आहे। तर त्रिकोण साईजमध्ये हा आपल्याला बनवायचा आहे पॅटीस। तर अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे। तर इथे आपले स्लाइस मस्त कट करून झालेले आहेत। तर अशा साईजमध्ये मी ते कट करून घेतलेलं आहे। तर आता आपण बेसनचं बॅटर बनवून घेणार आहोत। तर इथे मी 1 ते 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो पॅटीसला। आणि चवीपुरते मीठ घालूया आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा इथे मी ओवा घालत आहे हातावरती असा चुरून। ओव्यामुळे छान टेस्ट येते आणि आपण तेलकट काही पदार्थ खाल्ले तर ते आपल्याला पचनक्रिया चांगली होते। ओव्यामुळे पोट फुगत नाही, म्हणून कोणताही अशा बेसनच्या पिठाचा पदार्थ असेल, भजीचा वगैरे, पॅटीस वगैरे, तर त्यामध्ये ओवा घालायला विसरू नका। तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया। तर कन्सिस्टन्सी जास्त पातळ ठेवायची नाही किंवा जास्त घट्ट नाही। नंतर इथे मी बेकिंग पावडर वापरत आहे। तर बेकिंग सोड्याचा वापर करू नका, ही एक छोटीशी टिप लक्षात घ्या। बेकिंग पावडर वापरल्यामुळे इथे पॅटीस आपले तेलकट होणार नाहीत, कुरकुरीत बनतील। बेकिंग सोड्याचा वापर केला तर तेल जास्त पिले जातील पॅटीस, म्हणून इथे बेकिंग सोडा वापरू नका। तर मिश्रण तिकडे आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे बेसनचं। तर इकडे आता आपण मसाला बनवूया पॅटीसचा। तर तेल घातल्यानंतर जिरे घातलेले आहेत थोडेसे आणि इथे मी अर्धवट असे जाडसर बडीशेप आणि अख्खे धने असे कुटून घेतलेले आहेत ते घालूया। तर आणि नंतर इथे थोडीशी हळद आणि लाल मिरचीचा वापर केलेला आहे। तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। तर इथे नंतर मी थोडीशी आमचूर पावडरही घातलेली आहे। तर आता हा मसाला आपण छान परतून घेऊया आणि नंतर इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि जे आपण बटाटे उकडवून घेतलेले होते ते आता हाताने असे कुस्करून घालूया। जर बटाटे तुमचे जास्त शिजले नसतील तर ते तुम्ही किसून घालू शकता, पण इथे बटाटे आपले छान मऊसूत शिजलेले आहेत, त्यामुळे इथे आपल्याला किसायची गरज लागणार नाही। ते आपण आता इथे मिक्स केल्यानंतर आपोआप ते बारीक होतील। तर इथे कोथिंबीर घातलेली आहे। तर आता अशा पद्धतीने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया। तर आपली इथे पॅटीसची भाजी तयार झालेली आहे, मसाला तयार झालेला आहे पॅटीसचा। तर इकडे मी चटणीही बनवलेली आहे। पहिली चटणी बनवून ठेवलेली होती पुदिन्याची। तर पुदिन्याची चटणी तुम्हाला तर माहीतच आहे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, पुदिना, थोडंसं पाणी घालून बारीक केलेली चटणी आहे आणि त्यासोबत मी टोमॅटो केचपही घेतलेला आहे। तर इथे आपण ब्रेड कट करून घेतलेले होते, त्या ब्रेडला आता आपण पहिल्यांदा टोमॅटो केचप एका स्लाइसला लावून घेऊया आणि दुसऱ्या स्लाइसला आपण आता इथे पुदिन्याची चटणी लावणार आहोत। जर तुम्हाला पुदिन्याची चटणी टोमॅटो केचप लावायचा नसेल तर डायरेक्ट तुम्ही जो बटाट्याचा मसाला बनवलेला आहे, भाजी बनवलेली आहे, तेही लावून नुसतं तुम्ही पॅटीस तळून घेऊ शकता। पण मी बनवलेली आहे अशा पद्धतीने जर तुम्ही बनवले, सॉस किंवा पुदिन्याची चटणी लावून जर पॅटीस बनवले तर खूप छान टेस्ट लागते। तर आता आपण जो मसाला बनवलेला होता तो एका ब्रेडच्या स्लाइसला लावून घेऊया। एकाच बाजूने लावायचं आहे। आता दुसरी जी ब्रेडची स्लाइस आहे ते आता अशी वरती ठेवूया। तर तुम्ही बघू शकता इथे आपलं पॅटीस मस्त असं मसाला भरून तयार झालेलं आहे। तर अशा पद्धतीने इथे सर्व आपले पॅटीस बटाट्याची भाजी भरून तयार करून घेतलेले आहेत। तर इकडे बेसनचं बॅटरही छान मस्त फुललेलं आहे, भिजलेलं आहे। तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। तर आता आपण एक ब्रेडच्या स्लाइस बेसनच्या बॅटरमध्ये अशा बुडवून घेऊया। चारही बाजूने आपल्याला डीप करून घ्यायचं आहे बेसनमध्ये। तर इकडे तेल मस्त गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता हा ब्रेड सोडूया। तर दोन्ही तिन्ही बाजूनीही आपल्याला छान खमंग असा खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत पॅटीस भाजून घ्यायचं आहे। तर कलर चेंज झालेला आहे, मस्त असा टम्म फुगलेला आहे पॅटीस। तर कुठेही जास्त विरघळलेला नाही किंवा बेसन जास्त निघालेलं नाही, तर मस्त असा खमंग खरपूस तळून घेतलेला आहे पॅटीस। आता दुसराही अशा पद्धतीने आपण आता तळून घेऊया।
तर ब्रेड पॅटीस बोलू शकता किंवा ब्रेड पकोडाही बोलू शकता तुम्ही। तर तेल गरम असायला हवे, तेल जर गरम नसेल तर आपले पॅटीस तेलकट होतील, कुरकुरीत आपले तळून होणार नाही, त्यासाठी आपल्याला तेल गरम असणं महत्त्वाचं आहे। तर इथे आपले सर्व पॅटीस तळून मस्त तयार झालेले आहेत। तर खमंग टेस्टी आणि एकदम झणझणीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत पॅटीस, कुठेही तेलकट झालेले नाहीत, तेल बिलकुल दिसत नाही पॅटीसला। तर आता आपण प्लेट सर्व करूया। तुम्हाला जर पुदिन्याची चटणी हवी नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबत हे पॅटीस खाऊ शकता किंवा असे हे नुसते खाऊ शकता। आणि त्यासोबत मी हिरवी मिरचीही तळून घेतलेली आहे, मस्त टेस्टी तोंडी लावण्यासाठी चांगली लागते। तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त गरमागरम पॅटीस तयार झालेले आहेत आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, सहज तुम्ही कधीही बनवू शकता। तर एक मी तुम्हाला कट करून दाखवते। तर कट करतानाच एकदम कुरकुरीतपणा वरती आलेला आहे आणि आतून एकदम असे मऊसूत झालेले आहेत, आतील स्टफिंग पण मस्त सेट झालेलं आहे आणि आतून हिरवी चटणी लाल चटणी अशी लावलेली आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट आपल्या पॅटीसला आलेली आहे। तर ही एकदम मस्त भन्नाट अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, झटपट रेसिपी आहे। तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली आहे ती। आणि अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल। चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। धन्यवाद।